ओके, वेलकम स्टुडंट्स. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण नवीन कंटेंटला एक सुरुवात करणार आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे लेन्सेस, टाइप्स ऑफ द लेन्सेस आणि लेन्सेस कसे तयार होतात आणि त्याचे फॉर्म्युला, फोकल लेंथचा फॉर्म्युला आपण या ठिकाणी स्टडी करणार. लेन्सेस म्हणजे जे काही आपण ते इंग्लिशमध्ये त्याला भिंग म्हटलं जातं आणि मराठीमध्ये त्याला काय म्हटलं जातं, लेन्सेस. ठीक आहे, लेन्स, टाइप्स ऑफ द लेन्सेस अँड लेन्सेस हेडिंग. ठीक आहे. आणि याच्या प्रिवियस लेक्चरमध्ये जे काही आपण स्टडी केलेलं आहे, इट इज द युजेस used the applications of total internal reflections आपण स्टडी केलेलं आहे. देन आजच्या लेक्चर मध्ये आपण बघत आहे लेन्सेस. ओके, मराठी मध्ये काय म्हणतात, भिंग म्हटलं जातं. वी यूज्ड द टू स्पेअर्स, आणि दोन स्पेअर यूज केले जाते हे प्रोड्यूस करण्यासाठी. आपण काय करतो, लेन्सेस तयार करायचा प्रयत्न करणार आहे. आजच्या लेक्चर मध्ये लेन्सेस कसे तयार केले जाते आणि टाइप्स ऑफ द लेन्सेस आणि त्याचे फोकल लेंथ फॉर्म्युला स्टडी करणार आहे. नाही रिफ्लेक्शन स्टडी करणार आहे, नाही रिफ्रॅक्शन स्टडी करणार आहे. ठीक आहे, फक्त लेन्सेस म्हणजे काय असतात, कसे असतात, या गोष्टी, काही गोष्टी आपण आजच्या लेक्चर मध्ये स्टडी करायचं आहे, त्यांची फोकल लेंथ वगैरे. तर वी यूज दोन पद्धतीचे वेगवेगळे स्पियर आपण यूज करणार आहे. वी यूज two spheres having their radius of curvature having r1 and r2 are the radius of curvatures. The radius of curvatures, and another is used, one plane is also used, and one plane is use that is r is equal to infinity. प्लेन असेल तर जे काही रेडियस असणार आहे इन्फिनिटी इतका त्याचा रेडियस असणार आहे. तर त्यामध्ये कॉन्केव्ह लेन्स, कॉन्वेक्स लेन्स कसे तयार होत असतात आपण या ठिकाणी बघणार आहे. आणि त्याचबरोबर एंडला आपण डायग्रामॅटिकल रिप्रेझेंटेशन देखील करून बघणार आहे. तर फर्स्ट कॉन्वेक्स लेन्स आपण बघायचं आहे. कॉन्वेक्स लेन्स इज कॉन्वेक्स लेन्स. कॉन्वेक्स लेन्स जे काय असते, इट इज थिकर ॲट अ मिडलला कसं थोडीशी जाड असते आणि त्याचबरोबर नॅरो ॲट अ पेरिफेरी. it is thicker at middle and narrow to the periphery. पेरिफेरी म्हणजे टर्मिनल म्हणू शकता, त्याला एंड ऑफ म्हणू शकता. जे काही आपण बघत असतो अशा पद्धतीनं असणार आहे. दिस इज द वन ऑफ द कॉन्वेक्स लेन्स असणार आहे. तर हे कॉन्वेक्स लेन्स कसे प्रोड्यूस होतात ते देखील आपण या ठिकाणी देखील डिस्कशन करणार आहे. कन्सिडर हे एक फर्स्ट सर्कल आहे, स्फियर आहे, एक स्फियर आहे असे कन्सिडर केलं. अँड अनदर एक स्फियर आहे, दिस इज सेंटर C1 कन्सिडर केला, इट इज अनदर सेंटर C2. म्हणजे दोन स्फियर आहेत R1 अँड R2. ही जी काही डिस्टन्स आहे इट इज R1, जे काय आपण दोन स्फियर त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि दिस इज द R2 हॅव्हिंग देअर रेडियस इज R1 अँड R2, दॅट इज रेडियस ऑफ कर्वेचर्स. त्याचबरोबर जी काही पार्ट असणार आहे, इट इज ही जी काही पार्ट आहे, दिस पार्ट इज कॉन्वेक्स लेन्स. आणि या ठिकाणी ही जी काही पार्ट असणार आहे, अनदर कलर जी काही यूज करून मी एक अनदर पार्ट केलं, दिस इज द कॉन्वेक्स लेन्स. आणि त्याच कॉन्वेक्स लेन्स काय आहे, इट इज अ कॉन्वेक्स लेन्स आहे. कॉन्वेक्स लेन्स कसं असणार आहे, इट इज थिकर, म्हणजे जी काही मिडलचा आहे या ठिकाणी मॅक्झिमम जाडी असणार आहे. त्याचबरोबर या पेरिफेरीला जे काही म्हणजे टर्मिनलला जे काही थिक असणार, थिकनेस असणार, इट इज नॅरो असणार. त्या ठिकाणी थिकनेस ॲट पेरिफेरी इज व्हेरी व्हेरी लो. And another part concave lens. Concave lens. Convex lens वरून आपल्याला concave lens म्हणजे काय ते आपल्याला स्टडी करायला समजतं. इट इज थिकर ॲट
पेरिफेरी म्हणजे ही जी काही जाडी असणार आहे हे वेगळ्या पद्धतीने उलट असणार आहे, थिकर ऍट पेरिफेरी. आपण जे काय स्टडी करत असताना कंपॅरिझनली स्टडी करत गेलं तरच आपल्याला फिजिक्स इझी जाईल. नंतर प्रत्येक गोष्टी पॉईंट ना पॉईंट जर आपण पाठांतराने अभ्यास करायचा जर समजला किंवा अभ्यास करायचा जर प्रयत्न केला तर फिजिक्स हा पूर्ण जन्म गेला तरी तुम्हाला फिजिक्स समजणार. इट इज यूज कंपॅरिझन करायचा आणि समजून घ्यायचा प्रयत्न या ठिकाणी करायचा. म्हणजे हे काय असणार, थिकर ऍट पेरिफेरी म्हणजे पेरिफेरीला जाड असणार आहे अँड नॅरो डाऊन towards to middle. जसे तुम्ही मिडलला जाल तसतशी जी काही थिकनेस आहे हे कमी होत जाणार आहे. थिकनेस इज रिड्यूस्ड टुवर्ड्स टू मिडलकडे येत असताना काय होणार, थिकनेस कमी होणार आहे. ते देखील आपण स्टडी केलेलं आहे. बी अनदर पार्ट फिगर बी असं कन्सिडर करा. इट इज वन ऑफ द स्पियर्स, not exactly spheres but considered as a sphere, and the C1 it is center and R1 it is the radius of the curvature of that spheres, and kept some distance and put another spheres that is center C2 and the radius of curvature is R2. जे काही पार्ट या ठिकाणी तयार झालेला आहे डिस्टन्स मुळे हे पेरिफेरी आहे म्हणजे टर्मिनल्स आहेत आणि ही जी काही पार्ट या ठिकाणी तयार झालेले आहे अशा पद्धतीने कर्वेचर्स आहे. ठीक आहे. इट इज जे काही अनदर इंक यूज करून जे काही अनदर कलर यूज करून मी जे काही डायग्राम काढलेला आहे हे असणार आहे कॉन्केव लेन्स. कॉन्वेक्स लेन्स म्हणजे सेंटरला थोडासा फुगीर असणार आहे. कॉन्केव म्हणजे इट इज एक्झॅक्टली म्हणजे टर्मिनलला फुगीर असणार आहे आणि आत कसं असणार आहे, नॅरो असणार आहे सेंटरला. त्याचबरोबर दोन अनदर पार्ट आहेत कॉन्केव कॉन्वेक्स अँड कॉन्वेक्स कॉन्केव. हे लेन्सेस कसे असणार, आर युज्ड फॉर द स्पेक्टॅकल पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह चार्जेस, निगेटिव्ह नंबर्स रिस्पेक्टिव्हली. म्हणजे कॉन्केव कॉन्वेक्स जे असणार इट इज पॉझिटिव्ह बाय युजिंग कार्टेशियन साइन सिस्टम्स. Then concave convex it is a positive spectacles and convex concave it is a negative spectacles. हे पॉइंट या ठिकाणी आपण डिस्कशन करणार आहे. Concave convex positive spectacles, and another part is convex concave is the negative spectacles. या दोन लेन्सेस तुम्हाला समजले असेल तर अनदर काही आपण लेन्सेस देखील बघणार आहे. प्लेनो कॉन्केव, प्लेनो कॉन्वेक्स या दोन अनदर टाइप्स देखील आहेत आणि त्यानंतर कॉन्केव आणि कॉन्वेक्स लेन्सेस आहेत. जेव्हा एखादी मीडियम इज ऑप्टिकली डेन्सर मीडियम असेल तर वेन मीडियम इज ऑप्टिकली डेन्सर असेल तर आपण कॉन्वेक्स लेन्स त्या ठिकाणी सबस्टिट्यूट केला. येणारा फोकल लेंथ कसं असणार आहे, पॉझिटिव्ह असणार आहे. तर वाइस वर्सा जेव्हा ऑप्टिकली लेस रेअर मीडियम असेल तर काय असणार आहे, इट इज अ निगेटिव्ह असणार. Then for the applications of the lenses, the thickness of the lens, ही जी काही thickness of the lens असणार आहे, लेन्स जर बारीक असेल तर thickness of lens is mostly very less more than आपण जे काही स्टडी करत असतो फोकल लेंथ स्टडी करत असतो, इमेज डिस्टन्स, त्याचबरोबर ऑब्जेक्ट डिस्टन्स अँड रेडियस ऑफ कर्वेचर्स जे काही या ठिकाणी आपण कन्सिडर केल्यानंतर ही जी काही थिकनेस आहे हे रेडियस ऑफ कर्वेचर पेक्षा खूप सारा कमी असणार आहे. इट इज व्हेरी लेस दॅन द रेडियस ऑफ कर्वेचर्स, focal length, image distance and object distance. It is slightly 50 times less than the radius of curvatures, focal length and image and object distances. तर ते देखील आपण या ठिकाणी एक पॉइंट लिहायचा आहे. For the applications of lenses,
the negligible distance, the thickness will be the thickness of lens, the thickness of lens is very negligible and it may be 50 times less, it may be 50 times less than the R1, that is R consider करा, R1 and R2 है दोन्हीसाठी आपण एक कॉमन प्रॉपर्टी यूज केला, R नाही कन्सिडर करायचं, R1 and R2. जर R च कॉमन कन्सिडर केलं तर या ठिकाणी जे काय R आपण घेतलेला आहे इट इज अ प्लेन रेडियस असणार आहे. ते प्लेन रेडियस या ठिकाणी परत आपल्याला समजणार नाही नेक्स्ट टाइम नोट्स असताना. देन 50 times is less than the R1 and R2. V, it is image distance. U, it is object distance and focal length. ज्यापेक्षा मी 50 times ही कमी आहे त्यामुळे इट इज व्हेरी निग्लिजिबल अँड 50 times is less than, and this lenses is called, these lenses are called thin lenses. या lenses काय म्हणलं जातं? Thin lenses म्हणलं. These lenses is called as thin lenses. तर त्याचबरोबर एक अनदर दोन टाइप्स चे लेन्सेस या ठिकाणी स्टडी करायचं आणि कॉन्केव्ह आणि कॉन्वेक्स लेन्स, कॉन्केव्ह कॉन्वेक्स आणि कॉन्वेक्स कॉन्केव्ह लेन्स कसे असतात आपण या ठिकाणी ही गोष्टी रब करून स्टडी करायचं. त्यानंतर प्लेनो कॉन्वेक्स लेन्स. प्लेनो कॉन्वेक्स लेन्स म्हणजे काय असणार? दॅट इज पार्ट सी. प्लेनो कॉन्वेक्स लेन्स. प्लेनो कॉन्वेक्स लेन्स, दिस इज वन ऑफ द स्पियर्स. एक स्पियर आहे असं कन्सिडर केलेलं आहे. त्याचबरोबर अनदर एक प्लेन या ठिकाणी आपण सबस्टिट्यूट केलेलं यूज केलेलं आहे. जी प्लेनची जी काही डिस्टन्स असणार आहे आर, एकच या ठिकाणी आपण लेन्स घेतलेलं, प्लेनचे रेडियस ऑफ कर्वेचर आर आहे. त्याचबरोबर रेडियस ऑफ कर्वेचर ऑफ द स्पियर दॅट इज R1, R1 किंवा R2 असं कन्सिडर केलं. इट इज स्पियर ऑफ द रेडियस ऑफ कर्वेचर्स आणि इट इज अ सेंटर असणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी प्लेनो कॉन्वेक्स लेन्स म्हणजे एक साइडला कसं असणार आहे कॉन्वेक्स असणार आहे आणि अनदर साइडला जे काय असणार आहे इट इज अ प्लेन असणार आहे. प्लेनो कॉन्वेक्स लेन्स जे काय आपल्या माणसाची डिरी असल्यासारखी अशा पद्धतीने या ठिकाणी दिसणार आहे. प्लेनो कॉन्वेक्स लेन्स, इट इज यूज्ड इन प्लेनो कॉन्वेक्स लेन्स. म्हणजे एक साइडला कसं असणार आहे फुगीर बाजू म्हणजे मिडल साइडला मॅक्सिमम डिस्टन्स असणार आहे. मिडल थिकर आहे या ठिकाणी इथल्यापासून जर बघितलं तर मिडल कन्सिडर केलं थिकर असणार आहे म्हणजे ते कॉन्वेक्स असणार आहे. आणि अनदर साइड कसं असणार आहे इट इज प्लेन म्हणजे याला काय म्हणतात तर प्लेनो कॉन्वेक्स लेन्स. तर ह्याची वाईस वर्सा करायचं असेल तर अनदर पार्ट इज डी प्लेनो कॉन्केव्ह लेन्स. इट इज प्लेनो कॉन्केव्ह लेन्स. प्लेनो कॉन्केव्ह लेन्स म्हणजे थोडीशी डिस्टन्सला सबस्टिट्यूट करायचा आपल्याला. एक स्पियर या ठिकाणी कन्सिडर केलेला आहे, ती स्पियर आहे आणि त्याचबरोबर काही डिस्टन्सवर स्लाइटली एकदम कमी डिस्टन्सवर आम्ही काय केलेलं आहे एक प्लेन यूज केलेला आहे. त्याचबरोबर जी काही डिस्टन्स या डिस्टन्स मध्ये जे काही तयार होणार लेन्स आहे एक अशा पद्धतीने लेन्स तयार होत असते. एक बाजू प्लेन आहे आणि अनदर बाजू कसं आहे कॉन्केव्ह आहे. इट इज नॅरो टू मिडल. मिडलला कसं असणार आहे नॅरो असणार आहे. अनदर साइड इज नॅरो प्लेनो कॉन्केव्ह लेन्स. इट इज नॅरो ॲट अ मिडल्स अँड पेरिफेरी ऑर टर्मिनल्स आर थिक. त्या लेन्सला काय म्हणलं जातं प्लेनो कॉन्केव्ह लेन्सेस. प्लेनो कॉन्केव्ह लेन्सेस. तर या लेक्चरमध्ये आपण अजून एक पार्ट स्टडी करणार आहे दॅट इज फोकल लेंथ म्हणजे काय असणार आहे. त्याचबरोबर फोकल लेंथ स्टडी करत करत आपण कॉन्केव्ह कॉन्वेक्स लेन्स आणि कॉन्वेक्स कॉन्केव्ह लेन्स अनदर दोन टाइप्स आपण या ठिकाणी स्टडी करणार आहे. ठीक आहे. तर इतका पार्ट मी युजफुल नसेल तर इतका पार्ट मी रब करून घेतो. कसे बताएं प्लेनो कॉन्केव्ह लेन्स अँड प्लेनो कॉन्वेक्स लेन्स आपण या ठिकाणी स्टडी केलेला आहे. तर
कॉन्व्हेक्स लेन्स, कॉन्व्हेक्स कॉन्केव्ह लेन्स आणि कॉन्केव्ह कॉन्व्हेक्स लेन्स, तर ह्याची बाजू जर बघायची असेल या ठिकाणी मी दोन वेगवेगळे डायग्राम्स काढू शकतो. कॉन्केव्ह कॉन्व्हेक्स लेन्स, कॉन्केव्ह कॉन्व्हेक्स लेन्स म्हणजे एक सर्कलचा आहे, एक स्फिअर आहे, त्याच्या बाजूला अजून एक चिटकून प्लेन्स आहे. म्हणजे एक बाजू कॉन्केव्ह असणार आहे, अनदर बाजू एक कॉन्व्हेक्स असणार आहे. ठीक आहे. या डायग्राम मध्ये जर बघत असाल तर इट इज अ कॉन्व्हेक्स आणि इट इज अ कॉन्केव्ह. म्हणजे जी काही डायग्राम्स असणार आहे ते अशा पद्धतीने असणार आहे. इट इज अ कॉन्व्हेक्स कॉन्केव्ह, सॉरी कॉन्केव्ह कॉन्व्हेक्स लेन्स, कॉन्केव्ह कॉन्व्हेक्स लेन्स. अनदर इज तर या ठिकाणी थोडासा डिस्टन्स मी ठेवतो. अनदर जे काय असणार आहे हे अशा पद्धतीने असणार आहे. इट इज कॉन्व्हेक्स कॉन्केव्ह लेन्स आणि कॉन्केव्ह कॉन्व्हेक्स लेन्स अशा दोन वेगवेगळ्या लेन्स आपण या ठिकाणी स्टडी केलेले आहे. तर फोकल लेंथ काय असणार आहे, त्यांची फोकल लेंथ कशी असणार आहे त्या आपण या ठिकाणी स्टडी करणार आहे. फोकल लेंथ स्टडी करत असताना इट इज नेसेसरी टू स्टडी द मोर दॅन, वी हॅव मोर दॅन वन, म्हणजे एकापेक्षा जास्त लेन्सेस जर असतील तर काय होईल. वी नो दॅट, आपल्याला माहित असलेलं जे काही फेमस फॉर्म्युला आहे फॉर अ थिन फिल्म साठी असेल तर आपण निगेटिव्ह साइन यूज करत असतो. इट इज अ फॉर्म्युला ऑफ फोकल लेंथ फॉर अ थिन फिल्म, फॉर्म्युला ऑफ फोकल लेंथ फॉर थिन फिल्म. आणि नंबर ऑफ प्रिझम्स जर असतील किंवा सॉरी प्रिझम नॉट असतील तर नंबर ऑफ लेन्सेस जर असतील तर त्या ठिकाणी आपण जे काही यूज करत असतो 1/, त्या ठिकाणी आपण काय करणार आहे समेशन्स यूज करणार. समेशन्स ऑफ 1/fi इज इक्वल टू, that is 1/f1 plus 1/f2 plus 1/f3 plus dash number of fi goes from fi. then या ठिकाणी आपण काय करणार आहे p1 1/f ला काय करायचं p1 असं 1/f1 ला p1 कन्सिडर केलं, 1/f2 ला p2 कन्सिडर केलं, 1/f3 ला p3 कन्सिडर केलं, प्लस dash is equal to summations of pi equal to ps कन्सिडर. त्याचबरोबर दोन वेगवेगळ्या पद्धतीचे लेन्सेस त्या ठिकाणी ठेवलेले आहे. एक स्लाइटली डिस्टन्स, थोड्याशा डिस्टन्स वर त्या ठिकाणी आपण ठेवला, इतक्या डिस्टन्स वर त्या ठिकाणी ठेवलेला आहे असं कन्सिडर करू. त्या डिस्टन्सला d असे एक नाव द्यायचं आहे. देन two lenses are kept is very closer to each other and this slightly distant, the distance is a small d, that is 1/f is equal to 1/f1, sorry 1/v minus 1/u, वेगवेगळे दोन लेन्स आहेत आणि दोन्ही फोकल लेंथ स्टडी करायचं असेल तर डायरेक्टली मी या ठिकाणी लिहू शकतो 1/f1 प्लस 1/f2 मायनस 1/f1f2 आणि या ठिकाणी 1 जर काय करायचं आपल्याला डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचं. अशा पद्धतीने आपण फॉर्म्युला यूज करू शकतो. आणि या ठिकाणी जे काही p कन्सिडर 1/f1 इज p1 प्लस p2 मायनस d/p1 p2, d into p1 p2, d आपण नाही तर d into p1 p2 त्या ठिकाणी येतं. म्हणजे 1/f जे काही यूज केलेलं आहे ते p यूज केलेलं आहे. देन दिस इज इक्वल टू dp, that is p असं कन्सिडर केलं. त्याचबरोबर इट इज फॉर द लेन्सेस द रिलेशन्स बिटवीन u v f r and r2 असं जे काही रिलेशन्स आपण स्टडी केलं आहे. दिस रिलेशन्स इट इज f इज इक्वल टू r डिवाइडेड बाय 2. हे रिलेशन्स आपण त्या ठिकाणी स्टडी केलेलं आहे. ठीक आहे. जर लेक्चर जास्तच मोठा होईल, बोरिंग येत असेल तर आपण या ठिकाणी थांबू आणि नेक्स्ट लेक्चर मध्ये नेक्स्ट पार्टला आपण रिफ्रॅक्शनला स्टार्ट करू, स्पेरिकल मिरर, स्पेरिकल लेन्सेस घेऊन.